आणि म्हाका एक हांगा ऑपॉर्च्युनिटी दिवन हांगा पोनो आयचे एक हे मोमेंट जाल्ले सो मिगेल सायडांतूय हांव बरी हात बीस वच्चा ना म्हणून हांव लेखूनची तुमका एक कसे की एक प्रेझेंट करका मिगेल सायडान म्हणून हांव हाडला अरे बापरे हा हा ते एक ऑडिओ फॉर्मॅटार असताले व्हेरी नाईस ओके सो कॅन वी लिसन टू इट येस शा भाषा कितले चंद आणि संस्कारांचे गंध विविधता देखतक संगीले आमची कोंकणी भास क्रिस्तांव कुडबी नवायत शेटार SPGSP सारस्वत कोंकणी भाषा संस्कृती कला साहित्य आणि परंपरा मातृभाषा हे आमका मोठो केला हजार वर्षां पुढे येऊन प्राकृताचे मुले घेऊन संविधानात आमका भारत मेळला हे विश्व कोंकणी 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 विश्व सूपर जाला मथुरा बट रियली वेरी गुड वेरी तुवे बरेलेले तुगेले वॉइस नवे तुगेले स्वर यू बँड वेत ताचे मेलोडी असले मागशीचे एक ट्यून आता एक सॉंगाक एक ट्यून जायना त्या कशी जल्लाल मला क्रिएट जल्लाल मला री मिगेल भाव गिटार ट्यूनिंग करता असताना कसकी एक ट्राय करता आशिल्लो तेदन हांव हम केलाले तितलेच त्यानंतर तुम्ही केदान म्हाका इंटरव्यू सांगले की हांव तेदना प्लॅन केले वेरी नाईस भारी लायक आशिल्ले थँक्यू सो मच फॉर युअर एफर्ट्स